the second topic from Maths Part 1, that is the quadratic equation. So first of all, we should understand what is quadratic equation. If once we understand the quadratic equation, what is quadratic equation, then we can find its solution or roots, or we can find we can solve some examples, word problems which are based on that. आता पुढचा पॉइंट असा आहे या टॉपिक मधला, नेचर ऑफ रूट्स ऑफ क्वाड्रॅटिक इक्वेशन. आपल्याला एखादं इक्वेशन दिलं असेल तर त्याचे जे रूट्स असतात त्याचं नेचर कसं असतं. म्हणजे जर आपल्याकडं जनरल फॉर्म असेल ax² प्लस bx प्लस c इज इक्वल टू 0, या फॉर्म्युला मेथडमध्ये आपण एक फॉर्म्युला पाहिला आहे. या फॉर्म्युलामध्ये हे जे आहे ब्रॅकेटमध्ये लिहिलेलं, स्क्वेअर रूट साइन मध्ये लिहिलेलं √b² - 4ac, तर ही जी व्हॅल्यू आहे b² - 4ac ह्याला म्हणतात डिस्क्रिमिनंट. आणि ह्या डिस्क्रिमिनंटच्या व्हॅल्यूवर त्या इक्वेशनचं त्या इक्वेशनचे जे रूट्स आहेत ते रूट्स कसे असतात ते अवलंबून आहे. म्हणजे ही जी व्हॅल्यू आपण घेतली डिस्क्रिमिनंटची b² - 4ac, ती स्क्वेअर रूट साइन मध्ये घ्यायची नाही, फक्त b² - 4ac ही जी व्हॅल्यू आहे त्याला म्हणायचं डिस्क्रिमिनंट. तर ही व्हॅल्यू किंवा कुठलीही व्हॅल्यू असू दे किंवा कोणतीही संख्या असू दे या जगामध्ये तीनच पॉसिबिलिटीज आहेत. एक तर ती संख्या इज इक्वल टू 0 असते, किंवा इट इज ग्रेटर दॅन 0 असते, किंवा लेस दॅन 0 असते. म्हणजे एक तर ती संख्या 0 असते, किंवा पॉझिटिव्ह नंबर असतो, किंवा निगेटिव्ह नंबर असतो. ह्या तिन्हीशिवाय दुसरी काही शक्यता नसते. मग इथं सुद्धा ही जी डिस्क्रिमिनंटची व्हॅल्यू आहे त्याच्या सुद्धा तीनच पॉसिबिलिटीज आहेत. एक तर ती व्हॅल्यू असेल 0, किंवा b² - 4ac इट इज ग्रेटर दॅन 0 म्हणजे ती पॉझिटिव्ह असेल, और b² - 4ac इज लेस दॅन 0 म्हणजे ती निगेटिव्ह असेल. ह्या तीनच पॉसिबिलिटीज असतात. ह्या तीन पॉसिबिलिटीज वरून आपल्याला त्या इक्वेशनचं जे रूट्स आहेत त्यांचं नेचर कळू शकतं. म्हणजे ते रूट्स कसे असतील हे कळू शकतं. पहिली केस बघूया आपण. इफ b² - 4ac इज इक्वल टू 0 असं जर असेल, देन द रूट्स आर रियल अँड इक्वल. ते इक्वल असतात आणि रियल असतात. पॉझिटिव्ह साठी थोडासा बदल आहे, तिथं सुद्धा रूट्स रियलच असणार आहेत, बट दे आर नॉट इक्वल, दे आर अनइक्वल. म्हणजे b² - 4ac ची जी व्हॅल्यू आहे ती पॉझिटिव्ह आपल्याला मिळाली, म्हणजे ग्रेटर दॅन 0 मिळाली, तर त्याचे जे रूट्स आहेत ते रियल असतात पण वेगवेगळे असतात. आणि जर 0 असेल तर रियल असतात आणि इक्वल असतात, एकच रूट दोन वेळा. आणि तिसऱ्या केसमध्ये असं आहे की जर ती व्हॅल्यू आपल्याला निगेटिव्ह मिळाली तर द रूट्स आर नॉट रियल. ते रियल नंबर्सच मिळत नाहीत, ते कॉम्प्लेक्स वगैरे संख्येचे बरेचसे प्रकार आहेत ते असतात. त्यामुळे त्या निगेटिव्ह व्हॅल्यू जर आपल्याला एखादी मिळाली समजा डिस्क्रिमिनंटची, तर आपलं स्टेटमेंट असं असेल की रूट्स आर नॉट रियल. त्यामुळे हे तीन लक्षात ठेवायचं. इफ द व्हॅल्यू ऑफ डिस्क्रिमिनंट इज इक्वल टू 0, रूट्स आर रियल अँड इक्वल. इफ इट इज ग्रेटर दॅन 0, रूट्स आर रियल बट अनइक्वल. अँड इफ इट इज लेस दॅन 0, रूट्स आर नॉट रियल. आता हे कन्फर्म होण्यासाठी एक इलस्ट्रेशन बघूया, ही एक ऍक्टिव्हिटी बघूया. ह्याच्यामध्ये व्हॅल्यू ऑफ द डिस्क्रिमिनंट इथं दिलेले आहेत 3 व्हॅल्यूज, आणि नेचर कसं असेल हे विचारलेलं आहे. पहिली व्हॅल्यू दिली 50. ही 50 व्हॅल्यू आहे, पॉझिटिव्ह आहे. पॉझिटिव्ह याचा अर्थ इट इज ग्रेटर दॅन 0. आताच आपण पाहिलं की इफ b² - 4ac इज ग्रेटर दॅन 0, रूट्स आर रियल बट अनइक्वल. सो हिअर वी शुड हॅव द रूट्स ऑफ दिस इक्वेशन whose discriminant is 50. The roots are real and unequal, कारण तो पॉझिटिव्ह नंबर आहे. दुसरी व्हॅल्यू मिळाली -30. तर ही निगेटिव्ह नंबर इज ऑलवेज लेस दॅन 0. मग b² - 4ac ची जी व्हॅल्यू आहे, म्हणजे डिस्क्रिमिनंटची जी व्हॅल्यू आहे ती निगेटिव्ह असेल तर त्याचे रूट्स जे असतात ते रियल नसतात. दॅट्स वाय रूट्स आर नॉट रियल. ते रूट्स रियलच नसणार आहेत. आणि तिसरी व्हॅल्यू b² - 4ac इज इक्वल टू 0. तेही माहिती आपल्याला, जर इज इक्वल टू 0 असेल तर रूट्स आर रियल अँड इक्वल. हे लक्षातच ठेवायचं आहे. ह्याचा सुद्धा आपल्याला बऱ्याचदा उपयोग होतो. याच्यावर सुद्धा काही एक्झाम्पल्स आपल्याला सोडवावे लागतात.
तर अशा पद्धतीनं हे डिस्क्रिमिनंट. आता याच्यावर क्वेश्चन असा सुद्धा परीक्षेमध्ये विचारला जाऊ शकतो की डिरेक्टली टू फाइंड द व्हॅल्यू ऑफ डिस्क्रिमिनंट. एखादं इक्वेशन दिलेलं असेल आणि त्याच्यावरून डिरेक्टली आपल्याला त्या डिस्क्रिमिनंटची व्हॅल्यूज काढायला सांगतील. समजा हे एक इक्वेशन दिले x² प्लस 7x मायनस 1 इज इक्वल टू 0. सगळ्यात पहिल्यांदा काय करायचं, त्या इक्वेशनला द्यायचा नंबर. सपोज दिस इज इक्वेशन नंबर 1. देन वी हॅव टू कम्पेअर दिस विथ द स्टँडर्ड फॉर्म ax² प्लस bx प्लस c इज इक्वल टू 0. आणि हे केल्यानंतर आपण a, b आणि c च्या व्हॅल्यूज पहिल्यांदा काढून घ्यायचे. मग a ची व्हॅल्यू काय मिळाली आपल्याला, इफ यू कम्पेअर दिस टू, coefficient of x² is not given, so it is 1. Coefficient of b is 7 and coefficient of c is, आता इथे निगेटिव्ह साइन आहे त्यामुळे -1. आपल्याला डिस्क्रिमिनंटची व्हॅल्यू काढायची आहे. नाव वी हॅव द व्हॅल्यू ऑफ डिस्क्रिमिनंट ॲज b² मायनस 4ac. एवढंच करायचं असतं आपल्याला. हे जे आहे पहिल्या आणि दुसऱ्या टॉपिकमध्ये, पहिल्या टॉपिकमध्ये डिटर्मिनंट काढणं, त्याच्यामध्ये फक्त तिरका गुणाकार करायचा असतो आणि त्यांची वजाबाकी करायची असते. आणि ह्याच्यामध्ये डिस्क्रिमिनंटमध्ये हा फॉर्म्युला आहे, त्याच्यामध्ये फक्त व्हॅल्यूज ठेवायचे असतात आणि त्याची किंमत काढायची असते. तर हा खूप सोपा भाग आहे. त्यामुळे हे मार्क्स आपण घालवायचे नाही. आपली चूक शक्यतो कुठं होते, निगेटिव्ह नंबर्स आल्यानंतर शक्यतो आपली चूक होते. तिथं थोडीशी काळजी घ्यायची म्हणजे चुका होत नाहीत. आता याच्यामध्ये फक्त व्हॅल्यूज सबस्टिट्यूट करायचे. b², मग b ची व्हॅल्यू आहे 7, सो इट इज 7². b च्या ठिकाणी 7 ठेवलं. मायनस 4 इंटू a ची व्हॅल्यू आहे 1 इंटू c ची व्हॅल्यू निगेटिव्ह आहे त्यामुळे ती कंसात घेऊया -1. 7² इज 49. आता इथं हा जो गुणाकार आपल्याला करायचा आहे, त्या तीन संख्यांच्या गुणाकारामध्ये 2 निगेटिव्ह आहेत. मग 2 निगेटिव्हचा गुणाकार पॉझिटिव्ह मिळणार. 4 इंटू 1 4, अगेन 4 इंटू 1 4. So 49 plus 4 that is equal to 53. So the value of discriminant for this equation is 53. तर हा अशा पद्धतीने खूप सोपा प्रश्न असतो. फक्त याच्यामध्ये आपल्याला मेकॅनिकल काम करायचं, फक्त याच्यात त्या व्हॅल्यूज ठेवायच्या आहेत आणि कॅल्क्युलेशन करताना थोडीशी काळजी घ्यायची जर निगेटिव्ह साइन असेल तर. आणखी एक इक्वेशन घेऊया. 2y² मायनस 7y प्लस 2 इज इक्वल टू 0. इथे सुद्धा तीच मेथड. सगळ्यात आधी या इक्वेशनला नंबर द्यायचा. देन वी हॅव टू कम्पेअर दिस विथ स्टँडर्ड फॉर्म ax² प्लस bx प्लस c इज इक्वल टू 0. मग a ची व्हॅल्यू मिळेल 2, b ची व्हॅल्यू दिस टाइम वी गेट निगेटिव्ह -7 and c is equal to 2. And now we have the discriminant b² minus 4ac, b² that is -7² minus 4 into a is 2 into c that is again 2. So -7² 49, निगेटिव्ह नंबरचा स्क्वेअर पॉझिटिव्ह असतो. -4 2 8, 8 2 16. तर ही वजाबाकी आपण केली 3 3. सो व्हॅल्यू ऑफ दिस डिस्क्रिमिनंट फॉर दिस इक्वेशन इज 33. तर हे आणखी एक एक्झाम्पल. असे पुढे आणखी एक हे एक एक्झाम्पल आहे, ते आता पुढे आपण सोडवायला नको, रिपीट होईल हे. तर हे होमवर्कला तुम्ही सॉल्व्ह करून बघा किंवा अशा पद्धतीचे एक्झाम्पल सोडवा, हे तुम्हाला जमेल. आता पुढचा आपण भाग बघूया. टू ऑब्टेन द क्वाड्रॅटिक इक्वेशन हॅव्हिंग गिव्हन रूट्स. म्हणजे एखाद्या इक्वेशन, आतापर्यंत आपण काय बघितलं की एखादं इक्वेशन दिलं असेल तर त्याचे रूट्स काढत होतो, म्हणजे त्याचं सोल्युशन काढत होतो. आता उलट सुद्धा आपण करू शकतो. म्हणजे समजा रूट्स आपल्याला दिलेले असतील तर त्याच्यावरून आपण इक्वेशन सुद्धा काढू शकतो. तर तो हा पॉइंट आहे. हाऊ टू ऑब्टेन अ क्वाड्रॅटिक इक्वेशन इफ रूट्स आर गिव्हन. म्हणजे इथं आपल्याला समजा असं दिलं असेल की एखाद्या क्वाड्रॅटिक इक्वेशनचे रूट्स 2 आणि -3 आहेत आणि त्याच्यावरून तुम्ही x व्हेरिएबल वापरून एक इक्वेशन तयार करा, असा सुद्धा प्रश्न असू शकतो. म्हणजे दिलेलं इक्वेशन सोडवून त्याचे रूट्स आपण काढू शकतो. त्याच पद्धतीनं जर रूट्स दिलेले असतील तर त्यावरून इक्वेशन सुद्धा तयार करू शकतो. तर त्याच्यासाठी एक फॉर्म्युला आहे, तो फॉर्म्युला काय बघूया आपण. आता त्यासाठी रूटसाठी 2 अक्षर आपण घेऊया, अल्फा आणि बीटा. सो दिस इज अल्फा अँड दिस इज बीटा. इफ अल्फा अँड बीटा बी द रूट्स ऑफ क्वाड्रॅटिक इक्वेशन इन व्हेरिएबल x, मग हे जे रूट्स आहेत याचा अर्थ काय, यांच्या व्हॅल्यूज ते ठेवायचे आहेत. x इज इक्वल टू अल्फा और x इज इक्वल टू बीटा. असं जर असेल तर त्याच्यावरून आपण इक्वेशन तयार करू शकतो. त्याच्यासाठी फॉर्म्युला आपल्याला वापरायचा आहे हा. सो द फॉर्म्युला इज x² मायनस ऍडिशन ऑफ रूट्स इंटू x प्लस प्रोडक्ट ऑफ रूट्स इज इक्वल टू 0. दॅट इज इक्वल टू, मग इथे ऍडिशन ऑफ रूट्स म्हणजेच काय,
रूट्स कुठले आहेत तिथं? अल्फा आणि बीटा, त्यांची बेरीज म्हणजेच काय? अल्फा प्लस बीटा, आणि त्यांचा प्रोडक्ट म्हणजेच काय? अल्फा इंटू बीटा. म्हणजे ते आपल्याला अशा फॉर्ममध्ये हे सोल्युशन मिळेल. इथं हा फॉर्म्युला लक्षात ठेवण्यापेक्षा म्हणजे एक्स स्क्वेअर मायनस इंटू ब्रॅकेट ॲडिशन ऑफ रूट्स इंटू एक्स प्लस प्रोडक्ट ऑफ रूट्स हे लक्षात ठेवण्यापेक्षा एवढं मोठं हा फॉर्म्युला लक्षात ठेवायचा. एक्स स्क्वेअर मायनस इंटू ब्रॅकेट अल्फा प्लस बीटा इंटू एक्स प्लस अल्फा बीटा इज इक्वल टू 0. मात्र एक फॉर्म्युला लक्षात ठेवताना हे लक्षात ठेवायचं की अल्फा प्लस बीटा हे ब्रॅकेटमध्येच घ्यायचं. ते जर ब्रॅकेट नसेल तर आपली पुन्हा चूक होऊ शकते. सो दिस इज द फॉर्म्युला बाय विच वी कॅन हॅव द क्वाड्रॅटिक इक्वेशन इफ द रूट्स आर गिवन. दॅट इज एक्स स्क्वेअर मायनस इंटू ब्रॅकेट अल्फा प्लस बीटा इंटू एक्स प्लस अल्फा बीटा इज इक्वल टू 0. त्याचं इलिस्ट्रेशन एका एक्झाम्पलनं आपण करू. क्वेश्चन असा आहे, फॉर्म द क्वाड्रॅटिक इक्वेशन फ्रॉम द रूट्स गिवन बिलो. म्हणजे इक्वेशनचे रूट्स दिलेत 0 अँड 4, त्याच्यावरून आपल्याला ते इक्वेशन तयार करायचं आहे. मग हे जर रूट्स असतील ह्याला आपण नंबर्स देऊया किंवा ह्याला नाव देऊया. लेट पहिलं जे रूट आहे त्याला म्हणूया आपण अल्फा, अल्फा इज इक्वल टू 0. दुसरं रूट आहे त्याला नाव देऊया बीटा, बीटा इज इक्वल टू 4. And now we have the formula, just we have studied. We have the formula x square minus into bracket alpha plus beta into x plus alpha into beta that is equal to 0. याच्यात फक्त व्हॅल्यू सबस्टिट्यूट करू आपण आता. x square minus into bracket alpha plus beta that is 0 plus 4 into x. आता इथं जर हे ब्रॅकेट नसतं तर आपली चूक झाली असते, त्यामुळे हे ब्रॅकेटमध्ये ठेवायचं. Plus alpha into beta, that is alpha is 0 into beta is 4 is equal to 0. So x square minus 0 plus 4, that's 4, and 4 into x, 4x, plus 0 into 4, 0 into any number is 0, that is equal to 0. So this is the quadratic equation. म्हणजे याचे रूट्स वरून आपण हे क्वाड्रॅटिक इक्वेशन काढलं. आता ही जी शेवटची टर्म आहे 0, ती 0 असल्यामुळे नाही लिहिली तरी सुद्धा चालते. म्हणजे इक्वेशन आपल्याला असं मिळेल, एक्स स्क्वेअर मायनस 4x इज इक्वल टू 0. दिस इज द रिक्वायर्ड इक्वेशन हुज रूट्स आर 0 अँड 4. तर अशा पद्धतीने जर रूट्स आपल्याला दिले असतील तर त्याच्यावरून इक्वेशन सुद्धा काढू शकतो. एक एक्झाम्पल बघू. सेम क्वेश्चन इज देअर. फॉर्म द क्वाड्रॅटिक इक्वेशन फ्रॉम द रूट्स गिवन बिलो. हे दोन रूट्स दिले जातात. प्रोसिजर तीच. सगळ्यात आधी त्याला नाव देऊया. Let alpha is equal to 3 and beta is equal to minus 10. त्यानंतर आपला स्टँडर्ड फॉर्म किंवा फॉर्म्युला बाय विच वी कॅन फाइंड द इक्वेशन एक्स स्क्वेअर मायनस इंटू ब्रॅकेट अल्फा प्लस बीटा इंटू एक्स प्लस अल्फा इंटू बीटा इज इक्वल टू 0. मग इथे मिळेल आपल्याला एक्स स्क्वेअर मायनस इंटू ब्रॅकेट अल्फाची व्हॅल्यू आहे 3 प्लस बीटाची व्हॅल्यू निगेटिव्ह आहे, त्यामुळे ते आता ब्रॅकेटमध्ये ठेवावं लागेल. आणखी एक ब्रॅकेट, ब्रॅकेटमध्ये आणखी एक ब्रॅकेट, लार्जर ब्रॅकेट इज कम्प्लिटेड इंटू एक्स प्लस अल्फा इंटू बीटा. अल्फा इथं आहे 3 इंटू बीटा आहे मायनस 10 इज इक्वल टू 0. सो वी हॅव एक्स स्क्वेअर मायनस, पहिल्यांदा ब्रॅकेट सोडून घ्यावं लागेल, मग आपण त्याच्या बाहेरचे ऑपरेशन करू शकतो. इथं 3 प्लस मायनस मायनस होईल, दॅट इज 3 मायनस 10 होईल इंटू एक्स. दोन निगेटिव्ह, एक निगेटिव्ह नंबर आहे, एक पॉझिटिव्ह नंबर आहे, त्यामुळे त्यांचा प्रोडक्ट निगेटिव्ह मिळेल. 10 गुणिले 3 म्हणजेच 30 इज इक्वल टू 0. सो एक्स स्क्वेअर मायनस 3 मायनस 10 दॅट इज मायनस 7 इंटू एक्स मायनस 30 इज इक्वल टू 0. दॅट इज एक्स स्क्वेअर निगेटिव्ह निगेटिव्ह पुन्हा पॉझिटिव्ह होईल. 7 इंटू एक्स 7x मायनस 30 is equal to 0. So this is the required equation whose roots are 3 and minus 10. तर अशा पद्धतीने जर रूट्स आपल्याला दिले असतील तर त्यावरून इक्वेशन सुद्धा तयार करू शकतो. तर हा तो फॉर्म्युला आहे. हा फॉर्म्युला कधीच विसरायचा नाही. ह्याच्यावर बरेचसे प्रश्न मल्टिपल चॉईस क्वेश्चन मध्ये किंवा क्वेश्चन नंबर 1B मध्ये विचारलेले असतात. तर हा फॉर्म्युला जर आपल्याला पाठ असेल तर हा प्रश्न कुठेही आला तरी आपण त्याच्यावर आधारित उदाहरणं सोडवू शकतो. आता काही वर्ड प्रॉब्लेम्स आहेत, तर ते थोडेसे वर्ड प्रॉब्लेम्स आपण सॉल्व्ह करू इथं. पहिला प्रॉब्लेम असा आहे, इट इज बेस्ड ऑन द क्वाड्रॅटिक इक्वेशन. कालच तुम्हाला सांगितलं मी की लिनियर इक्वेशन आणि क्वाड्रॅटिक इक्वेशन
याच्यामधला फरक ओळखायचा कसा, की लिनियर इक्वेशन मधलं हे वर्ड प्रॉब्लेम आहे की क्वाड्रॅटिक इक्वेशन मधला वर्ड प्रॉब्लेम आहे. लिनियर इक्वेशन म्हणजे त्याच्यामध्ये दोन इक्वेशन्स आपल्याला तयार करावं लागतात, कारण ते माहिती आपल्याला की सायमल्टेनियस लिनियर इक्वेशन्स आपल्याला सोडवावं लागतं. क्वाड्रॅटिक इक्वेशन मध्ये दोन इक्वेशन आपल्याला तयार करावे लागत नाहीत, एकच इक्वेशन तयार करायचं असतं. त्यामुळं प्रश्न नीट वाचायचा. त्या प्रश्नामध्ये जर दोन ठिकाणी माहिती दिली असेल तर आपण गेस करायचा की ते लिनियर इक्वेशन मधलं असणार आहे, आणि जर एकाच ठिकाणी माहिती दिली असेल तर ते असणार आहे क्वाड्रॅटिक इक्वेशन. आता हे एक एक्झाम्पल बघू. सुयश स्कोर्ड 10 marks more in second test than in the first. 5 times the score of the second test is same as square of the score in the first test. Find his score in the first test. आता ह्या एक्झाम्पलचं जर आपण निरीक्षण केलं तर आपल्याला एकच दिसतं की स्कोर ही एकच कन्सेप्ट आहे, म्हणजे आपल्याला इथं व्हेरिएबल एकच वापरायचं आहे. मग एक व्हेरिएबल जर वापरायचं असेल तर हे लिनियर इक्वेशन इन टू व्हेरिएबल मधला तर प्रॉब्लेम असू शकत नाही, म्हणजे ह्या क्वाड्रॅटिक इक्वेशनच आपल्याला तयार करायचं आहे. मग आता हे तयार करण्यासाठी दोन टेस्ट आहेत, फर्स्ट अँड सेकंड. इथं माहिती आपल्याला अशी दिली की सुयश स्कोर्ड 10 marks मोर इन द सेकंड टेस्ट दॅन इन द फर्स्ट. म्हणजे समजा फर्स्ट टेस्ट मध्ये x मार्क्स असतील तर सेकंड मध्ये त्याच्यापेक्षा 10 जास्त आहेत. मग 10 जास्त आहेत म्हणजे ऍडिशन करायची, म्हणजे फर्स्ट टेस्ट मध्ये जर x मार्क्स असतील तर सेकंड मध्ये असणार आहेत x + 10. हे आपल्याला मिळालं. आता दुसरी आणखी एक माहिती आपल्याला अशी दिली बघा. 5 times the score in the second test. सेकंड टेस्ट मध्ये किती स्कोर आहे x + 10, त्याचे 5 टाइम्स करायचे म्हणजे 5 पट करायचे, म्हणजे आपल्याला त्याला 5 ने गुणावं लागेल. 5 into x + 10 and it is same as a square of the score in the first test. फर्स्ट टेस्ट मधला स्कोर किती आहे x, याचा स्क्वेअर केला तर x² होईल, आणि हे दोन्ही इक्वल आहेत. झालं इक्वेशन तयार. आता ह्याच्यावरून जनरल फॉर्म मधलं क्वाड्रॅटिक इक्वेशन आपण तयार करू आणि मग त्या व्हेरिएबलची व्हॅल्यू काढू, आणि त्या व्हेरिएबलची व्हॅल्यू म्हणजेच x आणि x म्हणजेच स्कोर. त्या स्कोरसाठी आपण x हे लेटर घेतलेलं आहे. मग आता हे जर आपण सॉल्व्ह केलं 5 into x 5x मिळेल प्लस 5 into 10 50 मिळेल इज इक्वल टू x². सुरुवातीला ह्या दोन्ही टर्म्स आपण त्या बाजूला घेऊया, म्हणजे इकडे 0 ठेवू, कारण x² जर ह्या बाजूला आपण घेतलं तर ते निगेटिव्ह होईल. मग शक्यतो आपण x² ची टर्म पॉझिटिव्ह घ्यायची. मग x² आहे तसं तिथं ठेवूया. प्लस 5x पलीकडे गेल्यानंतर -5x येतील, प्लस 50 पलीकडे गेल्यानंतर -50 होतील. आता ह्या दोन्ही साईड्स फक्त आपण बदलू, इथं मात्र चिन्ह बदलायचे नाहीत, आहे तसे लिहून घ्यायचं, कारण आपण दोन्ही साईड्स चेंज करतो. x² -5x -50 इज इक्वल टू 0. तिथं -50 चे असे फॅक्टर्स पाडायचे की त्यांची वजाबाकी आली पाहिजे 5. मग इथं 10 आणि 5 होतील. निगेटिव्ह नंबर आहे त्याचे फॅक्टर्स पॉझिटिव्ह निगेटिव्ह असणार आहेत. मग ह्यातलं निगेटिव्ह साईन कोणाला द्यायचं, मिडल टर्म साईन आहे निगेटिव्ह, ते मोठ्या संख्येला म्हणजेच -10 + 5. म्हणजे इथं फॅक्टर्स होतील x - 10 एका ब्रॅकेटमध्ये, दुसऱ्यामध्ये x + 5. Now here as we can see x - 10 into x + 5 that is equal to 0. या दोन्हीचा गुणाकार 0 आहे, याचा अर्थ यापैकी एक कुठली तरी टर्म 0 असली पाहिजे. सो आयदर x - 10 is equal to 0 or x + 5 is equal to 0. मग x हे -10 जर पलीकडे घेतले तर प्लस होतील, आणि इथं x + 5 जर आपण पलीकडे घेतले तर -5 होतील. तर अशा पद्धतीने हे पुढे आपण सोडवत जाऊ शकतो, आणि सर्वात शेवटी आपल्याला त्याचं उत्तर मिळू शकतं. तर हे एक इक्वेशन आपण कसं तयार करायचं हे आपण इथे शिकतो. त्यामुळे हा वर्ड प्रॉब्लेम अशा पद्धतीने जर असेल तर असं इक्वेशन आपण हे सोडवू शकतो. थोडासा वेळ जास्त झाला, आपण पुढे घेऊया, पुढचा एक प्रॉब्लेम घेऊ. हे इक्वेशन एक दिले, हा एक क्वेश्चन दिलाय जो ऍक्टिव्हिटी बेस्ड क्वेश्चन आहे. म्हणजे हे हा एक क्वाड्रिलेटरल दिलाय, क्वाड्रिलेटरल ABCD, आणि याच्यामध्ये इट इज गिवन दॅट क्वाड्रिलेटरल ABCD इज अ ट्रॅपेझियम. AB is parallel to CD, that's given. Its area is given to be 33 centimeter square. From the information given in the figure, find the lengths of all sides of quadrilateral ABCD.
फिल इन द एम्प्टी बॉक्सेस टू गेट द सोल्युशन. म्हणजे ही ऍक्टिव्हिटी आपल्याला दिलेली आहे, त्याच्यामध्ये फक्त एम्प्टी बॉक्सेस भरायचे. आता सुरुवातीला पहिलंच आपल्याला दिले की ABCD इज अ ट्रॅपेझियम. त्याच्यामध्ये AB इज पॅरलल टू CD. इट इज गिवन. एरिया ऑफ क्वाड्रिलेटरल ABCD इज गिवन. दॅट्स वाय वी हॅव टू यूज द फॉर्म्युला फॉर दॅट. एरिया ऑफ ट्रॅपेझियम इज, द फॉर्म्युला इज 1/2 इंटू सम ऑफ पॅरलल साइड्स इंटू हाईट. म्हणजे इथं पॅरलल साइड कुठले आहेत तर AB आणि CD, म्हणून इथे लिहिले 1/2 AB प्लस CD इंटू हाईट. हाईट म्हणजेच इथं या डायग्राममध्ये हाईट आपल्याला दिसते AM. सो हिअर इन दिस बॉक्स वी शुड राईट AM. आता ही जो एरिया दिलाय तो आपल्याला 33 दिलाय. सो एरिया ऑफ क्वाड्रिलेटरल ABCD त्याच्या खाली 33 लिहूया. दॅट इज इक्वल टू 1/2 इंटू ब्रॅकेट AB म्हणजेच काय x इथे दिले, त्यामुळे AB x न रिप्लेस केला आपण. CD म्हणजेच 2x प्लस 1. CDच्या ठिकाणी आपण लिहिलं 2x प्लस 1 इंटू AM. AM म्हणजेच x मायनस 4. त्यामुळं ह्या बॉक्समध्ये दुसरे आपण लिहूया x मायनस 4. आता हे लिहिल्यानंतर हे 1/2 ह्या बाजूला घेऊया, म्हणजे न्यूमरेटरला जातील. सो 33 इंटू 2 66 मिळेल. दॅट इज इक्वल टू x प्लस 2x 3x लिहिलेला आहे प्लस 1. म्हणजे हे जर ब्रॅकेट सोडवला हा तर उत्तर मिळेल 3x प्लस 1 इंटू x मायनस 4 ॲज इट इज. हा दुसरा जो बॉक्स आहे तो आहे तसा लिहून घ्यायचा. आता ह्या दोन्हीचा आपल्याला गुणाकार करावा लागेल तर हे क्वाड्रॅटिक इक्वेशन मिळेल. मग हे खालच्या बाजूला आपण सोडून घेऊया. 3x प्लस 1 इंटू x मायनस 4. मग ह्या दुसऱ्या ब्रॅकेटमधल्या प्रत्येक टर्मनं पहिल्या ब्रॅकेटमधल्या प्रत्येक टर्मला मल्टिप्लाय करूया. 3x इंटू x 3x स्क्वेअर मिळेल. x इंटू 1 प्लस x मिळेल. आता मायनस 4 न गुणूया. मायनस 4 इंटू 3x मायनस 12x. मायनस 4 इंटू प्लस 1 मायनस 4. हा गुणाकार आपल्याला मिळाला. आता हे जर पुढे आपण सोडवलं तर 3x स्क्वेअर आहे तसंच प्लस 1x मायनस 12x उत्तर मिळेल मायनस 11x मायनस 4. म्हणजे ह्या ठिकाणी एक्सप्रेशन आपल्याला हे मिळणार आहे. आता हे जे सगळं आपल्याला मिळाले ते राईट हँड साईडला मिळालेलं आहे आणि ही जी लेफ्ट हँड साईड आहे ती 66 आहे तशीच. इथे सुद्धा 66 आहे तसंच. 66 आहे तसंच. आता ह्याच्या पुढं काय होईल बघा. हे 66 या बाजूला आपण घेऊया, म्हणजे इथे शिल्लक राहील 0. दॅट इज इक्वल टू 3x स्क्वेअर मायनस 11x मायनस 4 आणि प्लस 66 या बाजूला नंतर मायनस 66 होतील. म्हणजेच काय मिळेल 0 इज इक्वल टू 3x स्क्वेअर मायनस 11x मायनस 4 मायनस 66 उत्तर मिळेल मायनस 70. दॅट इज इक्वल टू 0. म्हणजे 3x स्क्वेअर ह्यातली पहिली टर्म इथं आहे तशी घेतलेली आहे प्लस दुसरी टर्म आहे मायनस 11x. त्यामुळे इथं मायनस 11x येईल मायनस 70. दॅट इज इक्वल टू 0. आता ह्या सगळ्या टर्म्स मधून आता इथं आपल्याला इक्वेशन मिळेल 3x स्क्वेअर प्लस मायनस इथं मायनस 11x होईल मायनस 70 इज इक्वल टू 0. आता इथं फॅक्टर्स पाडायचे आहेत. मायनस 70 इंटू 3 मायनस 210 असंही मिळणार आपल्याला. आता हे मायनस 210चे असे फॅक्टर्स पाडायचे आहेत की त्यांची वजाबाकी 11 येईल. मग ह्याचे फॅक्टर्स पडतील 21 and 10, कारण 21 गुणिले 10 म्हणजेच 210. आता एक ह्या ज्या अर्थी प्रोडक्ट यांचा निगेटिव्ह आहे त्या अर्थी यापैकी एक कुठली तरी निगेटिव्ह पाहिजे. मग ती निगेटिव्ह साईन कोणाला द्यायचं तर मिडल टर्म साईन निगेटिव्ह आहे तर ह्यापैकी जी मोठी संख्या त्याला निगेटिव्ह साईन द्यायचं. मायनस 21 प्लस 10 म्हणजे मायनस 21 प्लस 10 यांची बेरीज मिळेल मायनस 11 आणि ह्या दोन्हीचं प्रोडक्ट मिळेल मायनस 210. म्हणजे इथं आपण असं लिहू शकतो 3x स्क्वेअर मायनस 11x ठिकाणी मायनस 21x लिहू शकतो प्लस 10x लिहू शकतो मायनस 70 इज इक्वल टू 0. आता इथं जर 2-2चे गट आपण तयार केले तर पहिल्या गटातून 3x कॉमन घेऊ शकतो जे इथे आपण घेतलेला आहे. मग x स्क्वेअर मधला x कॉमन घेतला त्यामुळे ब्रॅकेटमध्ये शिल्लक राहील x मायनस
21 मधून 3 जर कॉमन घेतलं तर शिल्लक राहील 7. सो x मायनस 7. दुसऱ्या गटातून 10 कॉमन इथे घेतलेलंच आहे. 10x मधून 10 कॉमन जर घेतले तर x शिल्लक राहील. आता पॉझिटिव्ह साईन घेतले त्यामुळे साईन बदलायची काही गरज नाही. 70 मधून सुद्धा 10 कॉमन घेतले त्यामुळे इथे होईल -7. आता x मायनस 7 हे एका ब्रॅकेटमध्ये लिहूया, x मायनस 7, आणि दुसऱ्या ब्रॅकेटमध्ये होईल 3x प्लस 10 दॅट इज इक्वल टू 0. मग ह्या दोन्हीचा प्रोडक्ट 0 याचा अर्थ यापैकी एक कुठली तरी टर्म 0 असली पाहिजे. आयदर 3x प्लस 10 इज इक्वल टू 0 असेल किंवा x मायनस 7 इज इक्वल टू 0 असेल. मग x इज इक्वल टू हे जर आपण सॉल्व्ह केलं पुढं प्लस 10 ह्या बाजूला घेतलं तर -10 होतील, आणि 3x आहेत 3 जर त्या बाजूला घेतलं तर छेदात जातील, म्हणजे x ची व्हॅल्यू आपल्याला मिळेल -10/3. त्याच पद्धतीनं हे जर सॉल्व्ह केलं म्हणजे x मायनस 7 इज इक्वल टू 0, -7 जर त्या बाजूला घेतले तर +7 होतील. मग ते दोन व्हॅल्यूज मिळतील, x इज इक्वल टू आयदर -10/3 और x इज इक्वल टू 7. मग यातली कुठली कन्सिडर करायची? आपण हा एरिया पाहतोय एखाद्या क्वाड्रिलॅटरलचा, मग तो एरिया जो आहे किंवा त्याच्या ज्या साईड्स आहेत किंवा त्याची जी लेंथ आहे ती निगेटिव्ह कधीच असू शकत नाही. म्हणजे x इज इक्वल टू -10/3 ही व्हॅल्यू असू शकत नाही. मग राहिलं काय? x इज इक्वल टू 7. मग x इज इक्वल टू 7 ही जर व्हॅल्यू आपल्याला मिळाली तर त्याच्यावरून आपण ह्या सगळ्या साईड्स काढू शकतो. x इज इक्वल टू 7 म्हणजेच AB इज इक्वल टू 7, म्हणजे इथे AB ची लेंथ मिळेल 7. CD काय? CD इज 2x प्लस 1, म्हणजे 2 इंटू 7 प्लस 1 दॅट इज इक्वल टू CD. मग 2 इंटू 7 म्हणजेच 14 प्लस 1 दॅट इज 15, तर ही 15 मिळेल. आणि AD इज इक्वल टू BC. AD इज इक्वल टू BC असू शकत नाही, कारण AD ची व्हॅल्यू वेगळी आहे, BC ची व्हॅल्यू वेगळी आहे. AD आणि BC ह्या दोन व्हॅल्यूज विचारलेल्या आहेत. ओके, मग BC ची व्हॅल्यू x मायनस 2 आहे, मग AD ची सुद्धा x मायनस 2 असणार आहे. मग x मायनस 2 म्हणजेच काय? तर 7 मायनस 2 and 7 मायनस 2 इज 5. तर ह्या त्या लेन्स आपल्याला मिळतील. तर अशा पद्धतीने ऍक्टिव्हिटी बेस सुद्धा काही इक्वेशन्स असतात, तर हे आपण सोडवू शकतो. आणखी एक इक्वेशन आहे, तर अशा पद्धतीनं हे आता आणखी एक वर्ड प्रॉब्लेम आहे जो आपण याच पद्धतीनं सोडवू शकतो. मला वाटते सेशन बराचसा लांबलेला, पण जवळपास सगळे आपण या टॉपिकमधले सगळे पॉईंट्स कव्हर करण्याचा प्रयत्न केला आहे. हा वर्ड प्रॉब्लेम एक आपल्या पुस्तकामध्ये सुद्धा आहे, चेक करा. सोपा आहे खूप. थोडक्यात तरी सुद्धा पाहूया. मुकुंद possesses 50 more than what Sagar possesses. The product of amount they have is 15,000. म्हणजे इथे आपल्याला असं दिले की सागरपेक्षा मुकुंदकडं 50 रुपये जास्त आहेत. समजा सागरकडं x रुपीज असतील तर मुकुंदकडं त्याच्यापेक्षा 50 जास्त म्हणजेच x प्लस 50 असणार आहेत. आणि दुसरी माहिती आपल्याला अशी दिली की द प्रोडक्ट ऑफ द अमाऊंट दे हॅव इज 15,000. या दोन्हीचा फक्त प्रोडक्ट घ्यायचा, x इंटू x प्लस 50. हा जो प्रोडक्ट आहे तो दिलाय आपल्याला 15,000, 15,000. मग आता फक्त एक इक्वेशन तयार करूया याच्यावरून. x इंटू x, x स्क्वेअर प्लस 50 इंटू x, 50x, आणि हे 15,000 ह्या बाजूला घेऊया, -15,000 होईल दॅट इज इक्वल टू 0. आता ह्या -15,000 चे फॅक्टर्स पाडायचे आणि पुढची सगळी प्रोसिजर तुम्हाला माहितीच आहे. हे फॅक्टर्स पाडून हे उदाहरण सोडवत गेलं तर आपल्याला x ची व्हॅल्यू मिळेल, म्हणजे सागरकडे किती अमाऊंट आहे ती मिळेल. त्याच्यावरून x प्लस 15 म्हणजे मुकुंदकडे किती अमाऊंट आहे ती काढू शकतो. तर हे काही क्वेश्चन्स आहेत, वर्ड प्रॉब्लेम्स आहेत, हे आपण याच्यावर बेस सोडवू शकतो. तर अशा पद्धतीचे ह्या जास्तीत जास्त उदाहरणांचा सराव करा.